नमस्कार. आजच्या ट्युटोरियलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दर शनिवार रविवारी एक ट्युटोरियल करायचं असं माझ्या मनात आहे. आज हे दुसरं ट्युटोरियल. मागच्या शनिवार रविवारी आपण असा विषय पाहिला होता की जर का तुम्हाला स्वतःची पट्टी माहीत नसेल आणि पहिल्यांदा तुम्ही गाणं म्हणणं किंवा गाणं शिकायला सुरुवात करत असाल तर ती पट्टी कशी ओळखावी, त्याला वेगवेगळ्या आयडियाज काय आहेत, कुठल्या इन्स्ट्रुमेंट्सचा वापर करता येईल, त्याबद्दल जर का तुम्हाला माहिती हवी असेल तर मी त्याची लिंक इथे नक्कीच अटॅच करेन. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. आज सूर कसा लावावा याबद्दल मी थोडंसं बोलायचा प्रयत्न करणार आहे. आणि अगदी तुम्ही सुरुवात करत असाल गाणं शिकण्यासाठी किंवा तुम्हाला काही फॉर्मल जरी याबद्दल गायडन्स नसेल तरीही मला खात्री आहे की या 5 टिप्सच्या मदतीने तुम्ही जे सुगम संगीत गाऊ इच्छिता किंवा कुठलंही चित्रपट गीत गाऊ इच्छिता त्यात नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा की कुठलं गाणं तुम्ही सिलेक्ट करताय स्वतः म्हणण्यासाठी आणि त्यात तुम्हाला या काही टिप्सचा उपयोग झाला का, हे मला ऐकायला खूप आवडेल. सुरू करूया. आज पहिली टिप मला अशी सांगायची आहे की सगळ्यात महत्त्वाची ती अशी की गाणं म्हणताना तुम्ही घशाने गाऊ नका, नाभीतून तुमचा आवाज येईल असा प्रयत्न करा. तर म्हणजे काय? खूप शास्त्रीय संगीतामधला एक महत्त्वाचा पायंडा, महत्त्वाचा रूल असा सांगितला जातो की गाणं हे आतून आलं पाहिजे. आणि गाताना अनेकदा असं होतं की आपल्याला एखादा चांगला आकार म्हणायचा असेल किंवा तान म्हणायची असेल किंवा वरचा स्वर लावायचा असेल तर तो आपण इथून लावायचा प्रयत्न करतो किंवा इथून लावायचा प्रयत्न करतो. तसं न करता मनात आपल्या असं आणत राहा की आपल्याला आतून म्हणजे नाभीपासून आवाज येणं गरजेचं आहे. त्यात थोडासा फरक कसा तुम्हाला जाणवेल किंवा गाताना काय फरक जाणवतो आणि का असं करावं हे सांगण्यासाठी मी मध्ये काही प्रात्यक्षिकही आज देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपण मोगरा फुलला हे गाणं वापरूया. तर पहिली टिप अशी, प्रत्येक टिपमध्ये मी असं सांगण्याचा प्रयत्न करीन की काय करू नये आणि काय करावं. तर पहिली टिप अशी की घशातून गाऊ नये, नाभीतून गावं. त्याचं थोडंसं प्रात्यक्षिक दाखवायचा मी प्रयत्न करते. घशातून गाताना कसं वाटतं? मोगरा फुलला, मोगरा फुलला, हे इथून गाणं झालं. आणि तेच जर का आपण आतून गायचा प्रयत्न केला तर ते थोडंसं वेगळं आणि आणखीन गोड वाटू शकतं. ते असं, मोगरा फुलला, मोगरा फुलला. हा सा गाताना आतून जेवढा आवाज येईल, अजून मीही शिकतेच आहे त्यामुळे जेवढा रियाज करता येईल तेवढा मी या विषयाबद्दल करत राहते. पण जेव्हा तुम्ही गाणं शिकायचा प्रयत्न करता, एखादं पर्टिक्युलर सुगम संगीत म्हणायचं जेव्हा ठरवता किंवा एखादी बंदिश जरी म्हणायचा प्रयत्न करत असाल तर पहिला सा जो लावायचा असतो तो आतून लावायचा नक्की प्रयत्न करा. ही पहिली टिप. दुसरी टिप अशी, ती म्हणजे गाताना आपल्या तोंडाचा आकार कसा असावा. तर अकार करू नये, शक्यतो आकार करावा. ह्याचा मुख्य अर्थ किंवा ह्याचा मुख्य बेनिफिट असा की चांगल्या गाण्याची एक पद्धत अशी समजली जाते की गाताना आवाज मोकळा लागला, चोरून न गाता मोकळा आवाज वाटतोय आणि ऐकायला अतिशय तयार असा आवाज वाटतोय. तर त्याकडे जाण्यासाठीचा एक मार्ग असा की अकार गाऊ नये, आकार गावा. आणि हा जो रूल आहे तो गाणं सुरू करायच्या आधीच अप्लाय होतो. मोगरा फुलला म्हणायच्या आधी जो आपण सा लावतो तो सा लावतानाच स म्हणू नये, सा म्हणावा, अ म्हणू नये, आ म्हणावा. तर कसं करू नये, तर अकार कसा वाटतो तो म्हणजे असा, हा सूर बरोबर आहे, साच आहे, पण तो अकार आहे आणि तो जेव्हा आपण आकार करतो तेव्हाच तो गायला कानाला अतिशय ऐकायला सुंदर वाटतो. तो असा, तर दुसरी टिप अशी की अकार करू नका, शक्यतो आकार करा आणि त्यामध्ये गायचा प्रयत्न करा.
तिसरी टिप मला अशी सांगायची आहे, की जेव्हा दोन कडव्यांच्या मधला तुम्ही आलाप घेत असाल, तान घेत असाल किंवा अगदी गाण्याच्या सुरुवातीला तुम्ही सा लावत असाल, आकार करत असाल, तेव्हा अचानक मध्ये थांबू नका. थोडक्यात गाताना गेयता गाण्याला येणं अतिशय महत्त्व असतं किंवा दोन शब्दांमधलं, दोन वाक्यांमधलं कंटिन्युएशन असतं ते जाऊन देऊ नका. आणि हे साधण्याचा एक सगळ्यात सोपा रूल असा की अचानक सा थांबू नये. तर कसा करू नये ते मी आधी दाखवते. सा अर्धवट सोडल्यासारखा तो असा वाटतो, तसं करू नये. त्याऐवजी सा पूर्ण करावा. तो असा सा. त्यात गाण्याला शांतता मिळते, कंटिन्युइटी मिळते आणि ऐकताना तल्लीन व्हायला होतं. तर तिसरी टिप ही अशी की अचानक मध्येच थांबू नये, तर स्वराला जी आहे ती कंटिन्युइटी देण्याचा प्रयत्न करावा. आकार पूर्ण करून मगच थांबावा. टिप नंबर 4. तर चौथी टिप मला अशी सांगायची ती म्हणजे गाणं गाताना एस्पेशली शास्त्रीय संगीत गाताना हे श्वासोच्छ्वासाला अतिशय महत्त्व आहे. आणि माझा स्वतःचा अनुभव असा आहे की जेवढी गाण्याची प्रॅक्टिस मी जास्त करते किंवा रियाज जेवढा जास्त होतो तेवढा श्वासोच्छ्वासावर कंट्रोल जास्त होतो आणि तेवढंच गाणं आणखीन मॅच्युअर वाटायला लागतं, ऐकायला आणखीन सुंदर वाटायला लागतं. तर त्यामुळे श्वासोच्छवासावर कंट्रोल असणं, त्याचा योग्य वापर करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे मीही अजून शिकतेच आहे, तुम्हीही जरूर शिका. त्यात छोटीशी टिप मला सांगावीशी अशी वाटते की श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत गाऊ नका. कधी कधी असं आपल्याला असं वाटतं की आपण जेवढा आकार वाढवू आणि अगदी लांबपर्यंत खेचू तेवढं माझं गाणं सकसतं, असं नाही आहे. योग्य ठिकाणी फेड आउट करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या श्वासोच्छ्वासाचा अंदाज घेऊन माझा श्वास कुठे थांबणार आहे याचा आधीच थोडासा अभ्यास करून पूर्ण श्वास थांबायच्या आधीच आपला आ कमी करावा किंवा संपवावा किंवा थांबवावा किंवा पुढच्या शब्दावर जावं. तर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत गाताना शेवटी असा आवाज येतो, तो येऊन देऊ नका शक्यतो. जर तुम्ही योग्य वेळी आपला सा थांबवलात, आपला आकार थांबवलात, तर तोच ऐकायला चांगला वाटतो आणि फेड आउट केल्यामुळे त्याचा जो आवाजाचा स्वीटनेस आहे तोही तसाच थांबतो. तर ही टिप नंबर 4. आणि शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची टिप अशी मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे गाण्याच्या मींडबद्दल आहे, दोन स्वरांमधल्या अंतराबद्दल आहे. काय करू नये तर शक्यतो बाळबोध गाऊ नये. तर बाळबोध गाऊ नये म्हणजे काय, तर एक्झॅक्टली जसं नोटेशन आहे तसंच्या तसं शक्यतो गाऊ नये. त्यात सुराचा विचार केला तर चुकीचं काहीच नाही आहे, पण एकूण गाणं ऐकताना सुंदर कसं वाटतं किंवा गाणं ऐकताना मॅच्युअर कसं वाटतं ह्याचा विचार केला तर बाळबोध न गाता दोन स्वरांमधलं जे अंतर आहे ते आपण हलकेच संपवायचा प्रयत्न करावा. उडी मारू नये, थोडक्यात सांगायचं तर हळूच सरकावं. तर मी त्यातला फरक दाखवायचा परत एकदा प्रयत्न करते. बाळबोध गायलं जर का मोगरा फुलला तर ते नोटेशनप्रमाणे तर ते कसं वाटेल, तसं गाऊन नाही येते ते कसं वाटेल. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. हे बाळबोध गाणं झालं. मग यामध्ये जसा स्वर आहे तसाच्या तसा तो आपण म्हटला. त्यात चुकीचं काहीच नाही, कारण तुम्ही प्रत्येक स्वर लावताय आणि तो त्याच रागातला आहे. पण ते कानाला ऐकायला सुंदर वाटत नाही. जसं आपल्याला आपण जे लताजींचं ऐकलेलं आहे ते ऐकताना त्याच्याकडे जायचं असेल, तिथे पोचणं कठीण आहे, पण तिथे जायचं असेल तर त्याची पहिली स्टेप नक्कीच ही आहे की गाण्यातला जो गाण्यातली जी मींड आहे ती समजायचा नक्की प्रयत्न करा. तर जर का तो बाळबोधपणा काढून घेतला तर तेच गाणं कसं वाटतं. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरता बहरू. ही मींड. कळियासी आला मोगरा फुलला, मोगरा फुलला.
अशा माझ्या आजच्या 5 टिप्स आहेत. मला अपेक्षा आहे की यातल्या एखाद 2 टिप्स तुम्ही स्वतः वापरू शकाल आणि त्यातनं तुमचं गाणं इम्प्रूव्ह होईल. मला नक्की कळवा की यातल्या कुठल्या टिप्स तुम्हाला सगळ्यात उपयोगी पडल्या. मी प्रत्येक कॉमेंट वाचते आणि त्यातनं तुम्हाला फायदा होईल अशीच माझी इच्छा असते. तुम्हाला तुमच्या परफॉर्मन्ससाठी ऑल द बेस्ट. धन्यवाद.